वनमंत्री संजय राठोड आज पोहरादेवी या ठिकाणी आले होते। दरम्यान त्यांच्या समर्थकांनी पोहरादेवी या ठिकाणी जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय। त्यांच्या स्वागताला कार्यकर्त्यांची तुफान गर्दी पाहायला मिळाली। या निमित्ताने सामाजिक अंतराचा फज्जा उडालेला पाहायला मिळाला। पोहरादेवीमध्ये राठोड समर्थकांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलेलं आहे। मुख्यमंत्र्यांच्या आवाहनाकडे या ठिकाणी दुर्लक्ष झाल्याचं पाहायला मिळालंय। पोलिसांनी बजावलेल्या नोटीसला देखील केराची टोपली दाखवण्यात आलेली आहे। कोरोनाचे नियम फक्त सर्वसामान्यांसाठीच का असा प्रश्न देखील उपस्थित झालाय। परवानगी नसताना सुद्धा पोहरादेवीमध्ये असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी जमले होते। दरम्यान आता या सगळ्या याच्यावर पोलीस काय कारवाई करतील हे बघणं महत्त्वाचं आहे। पोहरादेवीमध्ये राठोड समर्थकांनी मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन केलेलं आहे। संजय राठोड यांच्या स्वागताची जय्यत तयारी पोहरादेवी या ठिकाणी करण्यात आलेली होती। पोहरादेवीमध्ये संजय राठोड पोहोचल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलेलं आहे। संजय राठोड यांच्या स्वागताची जय्यत तयारी पोहरादेवीवर करण्यात आलेली होती। दरम्यान सामाजिक अंतराचा फज्जा उडालेला या ठिकाणी पाहायला मिळालं। मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर जे आवाहन केलं होतं या आवाहनाकडे दुर्लक्ष झाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं। संजय राठोड पोहरादेवीमध्ये येणार यामुळे पोलिसांनी देखील या ठिकाणच्या संस्थांना नोटीस बजावलेली होती। या नोटीसला देखील केराची टोपली दाखवण्यात आलेली आहे। मोठ्या संख्येनं कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले होते। कोणत्याही सामाजिक अंतर या ठिकाणी पाळलं गेलेलं नाहीये। संजय राठोड समर्थकांनी पोहरादेवी या ठिकाणी जोरदार शक्ती प्रदर्शन केलेलं आहे। दरम्यान या कार्यक्रमाला कोणत्याही प्रकारची गर्दी करू नका म्हणून पोलिसांनी देखील नोटीस बजावलेली होती। या नोटीसला देखील केराची टोपली दाखवण्यात आलेली आहे। एकीकडे राज्यातला वाढता कोरोनाचा प्रादुर्भाव आणि दुसरीकडे राजकीय नेत्यांच्या अशा कार्यक्रमाला गर्दी, यामुळे कोरोनाचे नियम फक्त सर्वसामान्यांसाठीच का हा प्रश्न उपस्थित झालाय।